नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे चमचमीत मस्त मालवणी पद्धतीत भरलेलं वांग। तर आता हे वांग बनवणं एकदमच सोपं आहे आणि याची टेस्ट खूपच चांगली आहे। तर ही आपण मालवणी स्टाईलमध्ये बनवलं आहे, तर तुम्ही पण एकदा ही माझी रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा। मी पाव किलो वांगी घेतलेत। आज मी वांग्याचं भरीत बनवणार आहे। त्यांना मी स्वच्छ धुवून घेतले। ही हिरवी वांगी मी घेतली, त्याच्यामध्ये जी काळी पर्पल कलरची येतात ती पण तुम्ही घेऊ शकता। वांग बनवण्यासाठी छोट्याच वांग्यांचा वापर करा, आपण जास्त मोठी वांगी वापरणार नाहीये। आता मी यांना उभा चीर लावून घेणार आहे। तर आता वांग भरण्यासाठी मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 4 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, 1 इंच आलं घेतलंय आणि इथे 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय। आता हे बघा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय। आता 1 चमचा जिरा टाकणार आहे, आल्याचे तुकडे टाका, त्यामध्ये 4 लसूणच्या पाकळ्या टाकणार आहे आणि आपण इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या आपण त्याच्यामध्ये टाकूया। आता मी त्यामध्ये खोबरं टाकणार आहे, ओलं खोबरं जे आपण 1 वाटी घेतलं होतं ते त्यामध्ये आपण चांगलं टाकून घेऊया। आता ते मी मिक्सरला सुकच लावून घेणार आहे, त्यामध्ये मी पाणी टाकणार नाही आहे। बघा, आता त्याला मी चांगलं व्यवस्थित मिक्सरला लावून घेतलं आहे। असं जाड ठेवलं आहे, असं जाड ठेवायचं आहे तुम्हाला पण। आणि त्याच्यामध्ये मी पाण्याचा वापर नाही केला आहे जरा पण, तुम्ही पण असंच घट्ट ठेवा त्याला आणि जाड ठेवा। खोबरं, आलं आणि लसूणच्या पेस्टला चांगलं मी आता ताटामध्ये काढून घेते। आता याच्यामध्ये मी सर्व मसाले ॲड करणार आहे। तर सर्वात पहिले मी आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, 1 चिमटी हिंग टाकलंय। आता त्यामध्ये मी अर्धा चमचा मालवणी मसाला टाकणार आहे, 1 छोटा चमचा कसुरी मेथी, 1 चमचा धना पावडर टाकणार आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा आमचूर पावडर। आमचूर पावडर टाकल्याने पण त्याला एक वेगळी चव येते, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये ती टाकणार आहे। अर्धा चमचा गरम मसाला पावडर। त्याच्यामध्ये फक्त मी 1च चमचा पाणी टाकणार आहे, थोडं चांगले ते मसाले मिक्स झाले पाहिजे म्हणून। मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं होतं आणि तेच पाणी मी त्याच्यामध्ये वापरणार आहे। तर आता आपण ते सर्व मसाला आणि ते खोबरं चांगलं व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे, सर्व मसाले त्याच्यामध्ये लागले पाहिजे म्हणून मी त्याला हातानेच मिक्स करून घेणार आहे। कारण की आपण हाताने मिक्स केल्यावर ते चांगले व्यवस्थित त्याला चव येते, चांगले मसाले व्यवस्थित मिक्स होतात त्याच्यामध्ये आणि मीठ पण त्याला बरोबर लागतं। त्यामुळे मी चमच्याचा वापर न करता हाताचाच वापर करणार आहे। आता ही पेस्ट आपली चांगली बनली पाहिजे, कारण की आपण त्याला वांग्यामध्ये भरणार आहे, त्याच्याने सगळी चव येणार, त्याच्यामुळे आपण ह्याला व्यवस्थित करून घेणार। आता हे वांग्याला जसं आपण 4 भागांमध्ये कापून घेतलं होतं त्याच्यामध्ये आता ही आपण पेस्ट भरणार आहे। आपण जास्त भरायची नाही आहे, जेवढं त्याच्यामध्ये राहील तेवढंच त्याला भरायचं आहे। आता ह्याला मी असं एक भरून असं साईडला ठेवून देते। बघा आता हे बघा किती व्यवस्थित त्याला भरलं आहे। तुम्ही पण असं एकदम बरोबर भरून घ्या, जास्त पेस्ट त्याच्यामध्ये दाबू नका, जेवढे त्याच्यामध्ये राहील तेवढंच तुम्ही पण त्याला करून घ्या। ही वांगी मस्तपैकी एकदम चमचमीत बनतात, तर तुम्ही पण याला एकदा नक्कीच ट्राय करून बघा। आता मी सर्व वांगी तशीच भरून त्याला एका साईडला आता काढून घेते, भरून घेतली आहेत व्यवस्थित असं। तर माझ्याकडे हा मसाला उरला आहे सगळी वांगी भरून झाल्यावर। तर आता ह्याचा कसा वापर करायचा ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे। तर आता मी इथे एक फ्राय पॅन घेतलं आहे, तर आता मी इथे छोटा एक कांदा बारीक कापून घेतला आहे। तर आता याच्यामध्ये मी 4 चमचे तेल टाकणार आहे। आता मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे जरा, थोडं तेल गरम होईपर्यंत। आता त्यामध्ये मी 1 चमचा जिरा टाकणार आहे, जिऱ्याला चांगलं तडतडायला देणार आहे। गॅसचा फ्लेम मी स्लोच ठेवला आहे, कारण की अगर फास्ट ठेवला तर ते करपू शकतं म्हणून। जिरा आपलं चांगलं तडतडलं आहे, आता त्यामध्ये मी कांदा टाकते आपला जो बारीक आपण चिरून घेतला होता। आता त्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया, जिरं, तेल आणि आपला कांदा। आपल्याला करपायला नाही द्यायचं आहे, फक्त थोडंसं हलकं भाजून घ्यायचं आहे, कांदा थोडा शिजला पाहिजे म्हणून। चांगला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला आपण भाजायचं आहे। माझा कांदा आता थोडा भाजत आला आहे। आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा मालवणी मसाला टाकणार आहे त्यामध्ये। आता आपण सर्व मसाल्यांना व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे तेलामध्ये। आणि त्यामध्ये आता मी भरलेलं वांग आहे ते मी एक एक करून ठेवणार आहे। गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे।
झाली आहेत आणि तुम्ही बघू शकता आता वांग्यांचा कलर पण थोडा बदली झाला आहे. तर आता ह्यांना मी परतून घेणार आहे. आपल्याला सर्व वांगी परतून घ्यायची आहेत. ही पहिली आता वरून बरोबर खालून बरोबर भाजून गेली होती, त्याच्यामुळे आता त्यांना मी परतून आता ते दुसरी साईडने भाजून घेणार आहे. आता त्यामध्ये मी 2 चमचे ते मिक्सरमधलंच पाणी टाकणार आहे. ते करपलं नाही पाहिजे, थोडं चिकटलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे जरासं. आता मी त्यांना आता परत एकदा परतून घेणार आहे. आता मी यांना फक्त 2 मिनटासाठी शिजवून घेणार आहे. आता ही आपली मस्तपैकी चमचमीत मालवणी पद्धतीत वांगी तयार आहेत. फक्त मी त्यांना 2 मिनटं शिजवणार आहे. ही वांगी तयार आहेत. पैकी चमचमीत एकदम वांगी तयार आहेत. वांग्याचं भरीत एकदम मस्तपैकी झालं आहे. जे टेस्ट पण खूप चांगली आहे, थोडं तिखट आहे, आंबट अशी चांगली चव आली आहे त्याला. तुम्ही पण एकदा ही माझी रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला पण ही खूपच आवडेल. एकदम वेगळ्या पद्धतीमध्ये आपण बनवलं आहे, मालवणी स्टाईलमध्ये आहे ते. आपण त्याला भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू.